नमस्कार मित्रांनो, मी कमलेश यारो का यार केकेस किचनमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज नवीन एक टिप घेऊन आलेलो आहे. जेवण करण्यापूर्वी हात स्वच्छ धुवावेत हे तर सगळ्यांना माहितीच असेल. पण जेवण करताना आपण जिथे जेवण करतो तो एरिया सुद्धा खूप स्वच्छ असायला हवा हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर तुम्ही जेव्हा पण एखादी डिश करण्यासाठी सुरुवात करत असाल तर आधी बघा की तुम्ही जिथे डिश बनवणार आहात तो एरिया खूप स्वच्छ आहे. म्हणजे कांद्याची सालं पडलेली नाहीत किंवा एखादं काही भेंडी कापलेली आहे तर त्याचे दांडे पडलेले नाहीत. तर एरिया स्वच्छ असणं खूप महत्त्वाचं आहे. आजूबाजूच्या स्वच्छतेचा तुमच्या मेंटॅलिटीवर खूप इम्पॅक्ट होतो. तुमचं मन प्रसन्न राहतं आणि ती प्रसन्नता तुमच्या डिशमध्ये उतरते. तर मित्रांनो लक्षात घ्या, आपले हात स्वच्छ असणे किंवा केस पडू नये म्हणून इथे आपण जी कॅप वापरतो ते तर यूज करणं खूप महत्त्वाचंच आहे. पण जिथे आपण जेवण बनवतो तो एरिया खूप स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. तर हे तुम्ही नक्की ट्राय करा आणि केके किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. थँक यू.